एवढं तिथून परत तुमच्या त्या डीपीचा आवाज आला तेव्हा आम्ही परत तिकडं परत तिथलं. हा नमस्कार, गावगाडा न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आलोय गोवे लिंब येथील आता एक 4-5 एकर जे क्षेत्र जळलेलं आहे ऊसाचं, त्या ठिकाणी शेतकऱ्यांची काय थोडीशी आपण बातचीत करूया की कशा पद्धतीने हे ऊसाचं हे झालेलं आहे. सकाळी 9:15च्या आसपास ही मेन लाईन असते, ती मेन लाईन खाली ऊसामध्ये पडली आणि त्यामुळे स्पार्किंग सुरुवात झाली की लोकांच्या लक्षात आलं. लोक पळण्यासोबत आगीनं पाक भडका घेतलेला होता. सर्वसाधारणपणे आमच्या इथं 4-5 शेतकऱ्याच्या जवळ 5.5 ते 6 एकर क्षेत्र जळून खाक झालेलं आहे. आता गावातील बरेच लोक तरुण वर्ग आला आणि इथं आजूबाजू ऊस तोडून सुमारे नाही म्हटलं तर 20 एकर ऊस पेटला असता. ही दक्षता आमच्या तरुण पिढीनं घेतली, त्याबद्दल या तरुण पिढीचं मी मनापासून हार्दिक आभार मानतो. आणि तुम्ही आज या ठिकाणी आलात आणि आमच्या व्यथा जाणून घ्यायचा प्रयत्न करताय, त्याबद्दल तुमचेही आम्ही तुमच्या चॅनलचे आम्ही हार्दिक आभार मानतो. नाही, कारखाने आता आजूबाजूच्या परिसरामध्ये कारखाने काही चालू आहेत का, कसं काय? नाही, बरेच कारखाने बंद आहेत, त्यामुळं ऊस काही जात नाही. त्यामुळं शेतकऱ्यांची सस्य उलबट होत आहे. ज्याची काही लोकांच्या ऊसाच्या नोंदी असून सुद्धा जाणीवपूर्वक काही कारखाने ऊस नेत नाहीत. त्यामुळे जाणीवपूर्वक म्हणण्यापेक्षा क्रमपाळीने ऊस तोडत असतात. त्यामुळं ऊसाची म्हणजे तोड लांबलेली आहे. त्यामुळं ऊस हा तोडायचा फार लांबत आहे, ऊस वाढत चाललेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर लाईन तुटली तर एवढं शेतकऱ्याला नुकसान होतं की आम्ही जे वर्षभर कष्ट केलेलं असतं त्या कष्टपागाची पाण्यात पडतं. आता कसं झालेलं आहे, एकूण MSCB म्हणते आमची लाईट बिल भरा. आता आम्ही कुठल्या पण लाईट बिल भरायचं, कारण एक लाईट बिल थकलेलं असतात. ही परिस्थिती अशी झालेली आहे. आता ऊस जळलेला आहे, कारखाना लवकर ऊस देत नाही, ऊस देतात मग ते कटिंग करतात. याला जबाबदार कोण? तर मेहरबान साहेबांनी शासनानं किंवा तुमच्या चॅनलमार्फत जर आमची व्यथा मांडली तर फार बरं होईल अशी मी तुम्हाला विनंती करतो. या परिसरामध्ये आता अर्थवाहिनी समजला जाणारा ऊस पट्टा आहे आपला सदन. या भुईंज कारखाना मला वाटतं काहीतरी 2 वर्षापासून बंदच आहे. परिस्थिती कोरोनाचा जो काळ होता, त्या कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्ष शेतकरी होरपळला होता आणि आज जर ऊस पेटला तर तो आणखीन निश्चित होरपळला गेला. त्याबाबत तुम्ही काय सांगू शकाल? आमचं अतोनातचं नुकसान झालेलं आहे आणि याच्या MSCB ला वारंवार सांगून बी ती आमची दखल काही घेत नाही. आणि ते लाईन अशी वरच्यावर तुटते, याला जबाबदार कोण? MSCB पैसे द्यायला नाही म्हणते, पंचनामा करा म्हणते, पण जबाबदारी घेत नाही. MSCB ला वारंवार सांगून बी ती आमची दखल काही घेत नाही. आणि ते लाईन अशी वरच्यावर तुटते, याला जबाबदार कोण? MSCB पैसे द्यायला नाही म्हणते, पंचनामा करा म्हणते, पण जबाबदारी घेत नाही. MSCBच्या लोकांच्याकडे म्हणजे जे MSCBचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही काय फोन वगैरे काय? फोन त्यांना पंचनामा बी करून दिलेले आहेत. नाही आता याच्यापूर्वी पंचनामा बी केलेले आहेत, पण त्यांनी बी आश्वासनं नुसती देत चाललेत लोक आणि शेतकऱ्यांच्याकडून फक्त लाईट बिलाची अपेक्षा करतात. नाही, आज जो ऊस जळला त्या संदर्भात तुम्ही MSCBच्या ऑफिसला संपर्क साधला होता का? सांगितलेलं आधी. काय सांगितलं मग त्यांनी? आधी ते म्हणलेले लाईन बदलायची, ते काय लाईन बदलली नाही त्यांनी. म्हणजे त्यांचं लाईन बदलली नाही, पण आज ज्या वेळेस ऊस तुमचा जळला त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्याला तुम्ही, तिथला जो सक्षम अधिकारी कोणी असेल त्यांच्याशी संपर्क झाला होता का तुमचा? झालेलं. मग त्यांनी काय सांगितलं तुम्हाला? आश्वासन दिलेलं होतं. लोकांनी पाठवले, लोक पाठवले. MSCBचे आले लोक? या इकडे लोक आले. MSCBची या. कोण आलंय? या कोण इकडे. असेल ते. MSCBच्या माध्यमातून या लोकांचं म्हणणं आहे की तुमच्या MSCBची लाईन तुटलेली आहे, त्या लाईन तुटल्यामुळं हा ऊस म्हणजे जळला आहे. तर ह्यावर तुम्ही काय सांगू शकता? मान्य आहे, कारण काही नाही, ऐका 2 मिनिटं. हे मान्य आहे, म्हणजे MSCBची लाईन समोर लक्ष द्या, MSCBची लाईन तुटलेली आहे, बरोबर ना? हे तुम्हाला मान्य आहे? बरोबर, म्हणजे MSCBची चूक आहे. मग MSCBची जर चूक असेल हे तुम्ही मान्य केलंय. आता तुम्ही प्रसार माध्यमांच्या समोर बोलताय MSCBची लाईन तुटलेली आहे आणि इथं तुमचं नाव काय? संतोष सदाशिव खताळ. हे तुम्ही वायरमॅन आहेत. लिंब आणि गोव्यामध्ये हे वायरमॅन आहेत. MSCBची लाईट तुटलेली आहे. MSCBचं
म्हणजे एमएससीबीची लाईट तुटल्यामुळे हा ऊस जळलाय. याच्या पाठीमागं परिस्थिती अशी होत असते की एमएससीबी अंगाला काही लागून घेत नाही. जर एखादा ऊस जळला असेल, एखादा जर गुन्हा जर घडला असेल तर त्याकडे एमएससीबी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. आज तुमचेच एमएससीबीचे जे अधिकारी आहेत इथं, जे प्रभारी नेमलेले आहेत तुमचे वायरमन, तेच सांगतायत की या ठिकाणी एमएससीबीची लाईन तुटल्यामुळं हा अपघात झालाय, हा ऊस जळलाय. तर याला शासनानं आणि एमएससीबीच्या लोकांनी, एमएससीबी विभागानं याकडे पूर्णतः लक्ष दिलं पाहिजे. आणि हे लक्ष देऊन जे शेतकऱ्यांचं जे नुकसान जे झालेलं आहे ते भरून देणं एमएससीबीचं कर्तव्य आहे. आज जर ऊस तुटला, आज तुम्ही कारखान्याला जर ऊस जर घालायचं म्हणलं तर एक तर वर्गवारीवर तुमच्या नोंदणीप्रमाणे ऊस घेतलं पूर्णतः लक्ष दिलं पाहिजे. आणि हे लक्ष देऊन जे शेतकऱ्यांचं जे नुकसान जे झालेलं आहे ते भरून देणं एमएससीबीचं कर्तव्य आहे. आज जर ऊस तुटला, आज तुम्ही कारखान्याला जर ऊस जर घालायचं म्हणलं तर एक तर वर्गवारीवर तुमच्या नोंदणीप्रमाणे ऊस घेतला जातोय, तोडला जातोय. आणि हा ऊस तोडत असताना काय दादानी मगाशी सांगितलं की राजकीय हेतू असेल, नाहीतर कोण मागं पुढं काय करत असेल, त्या पद्धतीने लोकांची ससे होलपट होते ऊसाच्या बाबतीत. पण आज जर हा ऊस तुटलाय तर ह्या ऊसाला मला वाटतंय ऊस जर तुमचा जळीत जर झाला असेल तर त्याला काहीतरी कमी दर असतोय, बरोबर? 400 ते 700 रुपये कमी दर मिळतो. म्हणजे टनाला जर 400 रुपये जर दर कमी होत असेल जळीत ऊसाचा, तर शेतकऱ्यानं करायचं काय? मग हा 400 रुपये दर जो कमी दिला जाणार आहे कारखान्याकडून, तर त्याची भरपाई शासनानं आणि एमएससीबीने करून देणं बंधनकारक आहे. त्या संदर्भात आज एमएससीबीची जी लोक आहेत ते तुम्हाला थोडंसं सांगतील की कशा पद्धतीनं तिथं तुटलेलं आहे आणि जळलेलं आहे ऊसाचं. तुम्ही सांगा थोडं. 9:30च्या दरम्यान फोन आला की असं लाईन तुटून ऊस जळलेला आहे. तर आम्ही त्वरित लाईन बंद करून घेतली. लाईन बंद करून गेली तर ऑन दी स्पॉटवरती आलो. त्यावेळेस तिथे बघितलं तर लाईनचा कॉपर कंडक्टर असल्यामुळे पिन पॉईंटवरनं तो कंडक्टर तुटला आणि तो ऊसामध्ये पडला आणि 22 kV लाईन म्हणजे 22,000 व्होल्ट लाईन असल्यामुळे ते ऊसाने पेट घेतला आणि अशा प्रकारे अपघात झाला. किती क्षेत्र तुम्ही आता बघितलं आता असेल? बघितल्याप्रमाणे मी 5 एकर क्षेत्र आहे, एवढं जळून राख झालेलं आहे. एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी इथं येऊन समक्ष जे प्रभारी आहेत, वायरमॅन आहेत, त्यांनी इथं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन जी काही दखल घेतली आहे ते सर्वे केलेला आहे, बघितलं आहे. यांचं पुढचं जे एमएससीबीचं ऑफिस आहे ते अधिकारी येऊन इथं समक्ष पाहणी करतील. तलाठी असतील, ग्रामविकास अधिकारी असतील आणि जे प्रशासकीय लोक असतील, ज्या कारखान्यांच्याकडे या ऊसाच्या नोंदी आहेत त्याचे बी लोक इथं येऊन 1-2 दिवसात ह्या जळीत ऊसाचं जेवढ्या लवकरात लवकर जी विल्हेवाट लावता येईल त्या पद्धतीने ते लावतीलच. पण शासनानं जरी या लोकांचं जरी नुकसान झालं असलं तरी ते देणं तेवढं बंधनकारक आहे. आणि जर शासन जर यांना देणार नसेल तर हे पुढं तुम्ही काय करणार? पुढं याच्यावर काय तुम्ही पुढचं काय पाऊल उचलणार? काय नाही, आमचं असं की आमच्यावरून लाईन जाते म्हणजे आमचा तोटा होतो. बरोबर. लाईनची व्यवस्था करावी काय असं त्या पद्धतीनं. बरं, म्हणजे शाश्वत तुम्ही काम करून घेतलं पाहिजे. हा. एमएससीबीनं जे नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला तर त्यांनी दिलंच पाहिजे भरून. पण या पुढे आणखी जाऊन असं तुम्ही सांगू शकता की एमएससीबीनं त्यांच्या जे पोल्स आहेत ते पडणार